थंडीचा सीझन सुरू झाला की बाजारामध्ये असे हे मस्त हिरवेगार फ्रेश असे आवळे यायला सुरुवात होते आणि हे आवळे बघितल्यानंतर आपल्या मनामध्ये आवळ्याच्या बऱ्याच रेसिपी तयार होतात। आवळा हा तब्येतीसाठी खूप उपयोगी आहे, म्हणजे डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत सर्व अवयवांना उपयुक्त असा हा आवळा आहे। याच्यामध्ये विटॅमिन सी भरपूर असतं। तर ह्याच आवळ्यांपासून आपण एक आज मस्त अशी रेसिपी बघणार आहोत। तर इथे मी पाव किलो आवळे घेतलेले आहेत। आवळे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पूर्ण कोरडे करून घ्यायचे आणि अशी एखादी किसणी घेऊन त्याच्यावर हे सगळे आवळे आहेत ते किसून घ्यायचे आहेत। आवळ्यांना जरा पण पाणी ठेवायचं नाहीये, एका चांगल्या सुती कपड्याने मस्त असे कोरडे करून घ्यायचे आणि नंतर मग हे असे किसून घ्यायचे आहेत। तर आवळ्याचे उपयोग तर भरपूर आहेतच, पण आवळ्यापासून आपण बरेच पदार्थ बनवू शकतो जे आपल्या तोंडाची चव आहे ना ती भरपूर वाढवतात। तर बघू शकता पाव किलो आवळ्याचा मला हा एवढा किस मिळालेला आहे। आवळे घेताना थोडेसे एकदम फ्रेश बघून घ्यायचे, डाग नसलेले घ्यायचे आणि मोठ्या साईजचे घ्यायचे। त्या आवळ्याची टेस्ट असते ना ती खूप छान असते। तर ह्या ज्या आवळ्याच्या बिया आहेत त्या अजिबात फेकून द्यायच्या नाहीयेत, तर ह्या पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आणि ते पाणी प्यायचं, ते पण तब्येतीला खूप चांगलं आहे। आणि ह्याची सुकून तुम्ही पावडर करू शकता आणि ती पावडर तुम्ही हेअर पॅक किंवा फेस पॅक म्हणून वापरू शकता। याच्यामध्ये पण भरपूर पोषक तत्व असतात। आता हा जो पदार्थ आहे तो मी गूळ किंवा साखर वापरून करणार नाही, याची पौष्टिकता अजून वाढवण्यासाठी मी हा खडी साखरेमध्ये करणार आहे। तर 1 वाटी मी इथं खडी साखर घेतलेली आहे आणि जी मी या अशा खलबत्त्यामध्ये एकदम बारीक करून घेणार आहे। तुम्ही मिक्सरमध्ये पण फिरवून घेऊ शकता। तर इथं मी ही 1 कप म्हणजे जवळजवळ 1 वाटी घेतलेली आहे, म्हणजे कपाचं मेजरमेंट म्हणाल तर पाऊण कप इथं मी खडी साखर वापरलेली आहे। आता कढईमध्ये मी 1 चमचा तूप घेतलेला आहे। तूप वितळलं की नंतर मग आपल्याला हा सगळा जो आवळ्याचा किस आहे तो घालायचा आहे आणि तुपावर आपल्याला हा 1 ते 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचा आहे, गॅसची फ्लेम मीडियम टू स्लोच ठेवून। तर असा हा किस तुपामध्ये परतवल्यामुळे आपला जो पदार्थ आहे तो बरेच दिवस टिकतो, म्हणजे ह्याच्यामध्ये चुकून समजा थोडंसं पाण्याचा अंश वगैरे राहिला असेल तर तो सगळा निघून जातो आणि आपला पदार्थ टिकण्यास मदत होते। हा जो पदार्थ आहे तो तुम्ही वर्ष 2 वर्ष सुद्धा आरामात टिकून राहतो। तर असा हा थोडासा परतवून घ्यायचा, म्हणजे पदार्थ टिकण्यास आपली बरीच मदत होते आणि तुपाची पण चांगली टेस्ट येते या पदार्थामध्ये। फक्त हा करपवायचा नाही किंवा ह्याला डाग वगैरे पडू द्यायचे नाहीये, त्याचा रंग बदलायचा नाहीये, फक्त हलका आपल्याला 1 ते 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचा आहे। तर किस परतवून झाल्यानंतर मग मी जी म्हणजे खडी साखरेची पिठी साखर केली आहे तर ती याच्यामध्ये मी ॲड केलेली आहे। हे बघा खूप छान असा हा पदार्थ तयार होतो, तोंडाची चव एकदम भरपूर वाढवतो आणि केल्यानंतर सुद्धा लगेच संपेल, इतका चटपटीत मस्त असा हा पदार्थ तयार होतो। आता याच्यामध्ये मी 4 लवंगा आणि 5 ते 6 दालचिनीचे छोटे तुकडे घातलेले आहेत। आवर्जून घाला, टेस्ट खूप छान येते। आता याच्यामध्ये मी जायफळ किसून घालणार आहे। जायफळीचा पण टेस्ट या पदार्थामध्ये खूप छान येते, तर जायफळ सुद्धा किसून आवर्जून घाला। याच्यामध्ये मी एक अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे, पण ते काही कारणामुळे शूट झालेलं नाहीये, त्याच्याबद्दल क्षमस्व। वेलची पूड पण आवर्जून घाला, खूप छान लागते। नंतर मग हा 1 इंच मी आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तो पण किसून घातलेला आहे। तर याच्यामुळे सुद्धा या पदार्थाची चव आहे ती खूप छान लागते। तर आवर्जून आलं घाला, आलं पण तब्येतीसाठी खूप चांगलं आहे। त्याच्यामध्ये वापरलेले सगळे जिन्नस हे आपल्या तब्येतीसाठी म्हणजे शरीरासाठी एकदम पोषक आहेत, त्यामुळे एकदम 100% ही एकदम पौष्टिक अशी ही रेसिपी तयार होणार आहे आणि सगळेजण याला खाऊ शकतात। अगदी लहान मुलांपासून म्हाताऱ्या वयोवृद्ध माणसांपर्यंत सगळेजण याला आवर्जून खाऊ शकतात। तुमची जे केस आहेत, नखं आहेत, हाडं आहेत, त्वचा आहे, या सगळ्यांसाठीच ही एकदम उपयुक्त अशी रेसिपी आहे। तर मंद गॅस फ्लेमवर मी आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित एकत्र करून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये मी अर्धा चमचा ही बेडगी मिरची पावडर घातलेली आहे। ही फक्त मी कलरसाठी घातलेली आहे। तुम्हाला जर हा पदार्थ थोडा तिखट हवा असेल तर तिखट प्लेन लाल मिरची पावडर पण तुम्ही इथं वापरू शकता। आणि हे बघा आता मी पुन्हा एकदा हे छान अगदी एकत्र करून घेतलेलं आहे। तर
खूप मस्त अशी ही आवळ्याची रेसिपी आहे। या सीझनला बाजारामध्ये भरपूर आवळे येतात, तर मस्त असे वर्षभर टिकणारे आवळ्याचे बरेच पदार्थ आहेत, तर ते तुम्ही बनवून ठेवू शकता आणि वर्षभर त्या पदार्थांचा आनंद घेऊ शकता। तर मस्त असं हे छान अगदी मी एकत्र करून घेतलेला आहे। खडीसाखर आपण थोडी अशी बारीक करून घेतले, त्यामुळे इथे ही वितळवायला एकदम इझी जाते। तर मस्त असं सगळं छान अगदी एकत्र करून झाल्यानंतर अजून ह्याची टेस्ट वाढवण्यासाठी मी याच्यामध्ये ह्या मगजच्या बिया घातलेल्या आहेत। तर ह्या ऑप्शनल आहेत, असतील तर घाला, नाही घातल्या तरी चालेल। पण जेव्हा आपण ही रेसिपी खातो तेव्हा त्याच्यामध्ये जेव्हा या मगजच्या बिया येतात ना, त्यामुळे त्याची टेस्ट आहे ना ती खूप छान लागते। तर बघा मस्त असं हे आपलं मस्त मी ह्या पदार्थाला असं नाव दिलं आहे की याला आपण आवळ्याचा चुंदा म्हणू शकतो, आवळ्याचा मोरावळा म्हणू शकतो। तुम्हाला या रेसिपीचं काय नाव वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा मला। तर इथं आपल्याला साखरेचं प्रमाण थोडंसं म्हणजे गोडाचं प्रमाण चेक करायचं आहे। कमी वाटली समजा तर तुम्ही अजून पिठी साखर मिक्सरला फिरवून किंवा खलबत्त्यामध्ये कुटून इथं ॲड करू शकता। आणि आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे मंद गॅस फ्लेमवर। तुम्ही चांगलं परतवलं तरच हा पदार्थ वर्षभर टिकणार आहे। तर बघू शकता मस्त असा हा आवळ्याचा चुंदा तयार झालेला आहे। मी याला चुंदाच म्हणते। तर मस्त असा आवळ्याचा चुंदा इथं तयार झालेला आहे। तर ही आवळ्याची माझी चटपटीत आणि मस्त अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा। जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। अशा छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत बाय बाय।